श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा परमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरो ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंद वनविलासा माया चक्रचालका विनाशा अनंत वेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोजदहना मनमोहन जो भक्त वल्लभ तू हिमनग जामात बाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वधूर्णी विराजित जाती सुमना हारवतजी पक्षी रथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमक विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्त रक्षणा विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो सर्ग स्थित्यंत्य कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्य वदन माया विपिन दहन जो सचिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघन अचळ जो भानु कोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्यजतांत मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्धव कमलाकर दशशत गुरव दशशत कर दशशेत नेत्र सूर भुसूर अवरात्र ख्याती जया भव भवांतक भवानीवर शशानवासी गिरा अगोचर जो सोर्दुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो योमहरण व्यालभूषण जो गजम दमन अंध कदर्म ओंकार महाबलेश्वर आनंद घन मदगर्भ भंजन अज्ञ अजित जो अमित गर्भ निगमाग मनुत जो दिगंबर अवयव रहित उज्जयिनी महाकाळ काळातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कानन वैश्यानर जो निज जनन चित्त चकोर चंद्र वेणू नृपवर महात पाप भर घृणेश्वर सनातन जो उमा हृदय पंजर किर जो निज जनन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विरही जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्ष भूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नाग दमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागान जनक जो रुद्रारी शत्रुजन कवरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रिताप शमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बहाल जो काम सिंधूर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमती धव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट माया मलहरण निशी दिन गाती अमनाय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी जो शक्र रिज नकांत कप्रियकर भुजा संताप हरण जोडोनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐशिया शिवा सर्वोत्तमा अजा अजिज ब्रह्मानंद धामा तुझ्या वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंदा म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पारतत्वता कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा अनुकोठून
योम साठवे संपूर्ण ऐशे साठव कोठून आणू. मेदिनी वसनाचे जाळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता. प्रकाश वया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र उधर कज्जल जलती मशी पात्र. सूरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहित कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरीशील यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू ज्याशी जीर्ण दशी वाहती दीनबंधू. तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णी तसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ भेदी गेला तव गुण निराळ. अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर. परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मीन झालो. अवशे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर. म्हणे शिवलीला अमृत ग्रंथ प्रतिकर आरंभी रस भरीन मी. जैसे धरुणी शिशूचा हात अक्षरी लिहिवी पंडित. तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात. अगाध शिवलीला अमृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जे. नैमिषारण्य शौनकादिका सुमती सुता प्रती प्रश्न करीती. तू चिदाकाशींचा रोहिणी प्रती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष. अगाध महिमा असमास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐशे श्रवण झाले तृप्त. परी शिवलीला अमृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार. श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखाचे श्रेय केवळ. देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकल यज्ञ माझी जपयज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र. तरी मंत्र राज शिवषडक्षर बीज सहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोहीचे फळ एकची सार. उतरी संसारा नव पार ब्रह्मा विसुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य सुख भय शोक काम क्रोध द्वंद पातक. इतुक्या सहित संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरासी हाची कल्याण. करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमान वर्णवे. नवग्रंथात वासर म्हणी थोर तैसा मंत्रात शिव पंचाक्षर. कमलोद्धव कमलाकर अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महाश्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शास्त्रा माझी पाशुपत देवा माझी कैलासनाथ. कनकाद्री तैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी देवी हा. केवळ परमतत्वची मात्र परब्रह्मा हेची तारक मंत्र. तीर्थवृत्तांचे संभार ओवाळून टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाण. कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी. सनकादिक ज्ञानी हाची जपती. श्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य वर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता. कार्या बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिव मंत्र ध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोष वारण.
उभेची सांडीची प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन न लगे जपावा प्रीती करून शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती हा मंत्र त्यास निजांगी रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचवस्त्र अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागुनी शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी जो मंत्र गुरुमुखे करुनी घेई जे आदी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करून मांडिता जो. मितभाषणी शांत दांत अंगी अमानित्व अंधभित्व. अहिंसक अतिरिक्त तोची गुरु करावा. वर्णावा ब्राह्मणोनो गुरु हा वेदवचने निर्धारू. हा त्यापासोनी मंत्रोच्चारू करोनी घ्यावा प्रीती करोनी. उभी आपणाशी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धारू. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणिजे. काम क्रोध मद युक्त जे का प्राणी गुरु विरहित. त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान. करी संताशी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते. आदरे सांगे लोकांते परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव. तरी तो न तरेची स्वयमेव गुरुशी शरण न रिगता. मौजी बंधना विना गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट पवित्र. वरा विना वऱ्हाडी समग्र काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून सांप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परी पूर्व सांप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भाधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षत्रिय करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करोनी. शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येती विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निधी ध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोद देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार पापास क्षय होय सरस. ब्रह्माग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मधुरा नाम नगर यादव वंशी परम पवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार कर जोडून नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्न किरणे साचार प्रपदे ज्याची उजळती. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेने सत्ता वसन पसरुनी पाल नेली कुंभिनी हे. उभारिला यशोध्येज जीवी शरत्काळींचा द्विज राज. सकल प्रजा आणि द्विज चिंतित कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तीवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीची रत स्वरूपाशी तुळीजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटले. भुभुंजावरी दामदग्न समरांगणी जीवी प्रळयाग्न. ठाण न चळे रनिहून कुठार गाये बुरुह जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जीवी करतळीचा आवळा. जेने दान मेघे निवटिला दारिद्र्य धुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर
मेघ गरजे जीवी गंभीर, प्रजाजनांचे चित्त मयूर, नृत्य करती स्वानंदे. ज्याचा सेन सिंधू देखोनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत, निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य, वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कलावती, जिचे स्वरूप वर्णे सरस्वती, विश्ववदने करुणिया. जे लावण्य सागरीची लहरी, खंजन साक्षी बिंबाधरी, खभाषिणी पिकस्वरी, हंसगमना हरिमध्या. शशीवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभा जिची तनुवानी, दशन झळती जीवी हिरेखानी, बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण, या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागरीचे रत्न, जे विधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनात, जिचे मुखाब्ज देखता रूपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत, ध्वनी पाहता न पुरेची. नूतनानिले वर्णून, मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून, परी ते नयेची प्रार्थना. स्वरूप परशृंगार जाळे पसरोन, आकर्षिला नृपमान सन्मीन. या लागी दाशाहर राज उठून, आपणाची गेला तिजपाशी. म्हणे शृंगार वल्ली शुभांगी, मम तनु वृक्षाशी अलिंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी, अल्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी, बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपसिला शशीमौळी, सर्व काळ वृत्तस्त असे. जे श्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी किंवा ऋतुस्नात. अमुक्त अथवा वृत्तस्त, वृद्ध अशक्त न भोगवी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त, असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणी युक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षडस अन्न भक्षून. मग ललना भोगावी प्रीती करून, राजक्षण सत्य हे. राम काम मध्ये मत्त प्रचंड, रती भरे प्रसरोनी दारदंड. आलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत, तैसे कलावतीची तनू पोळत. तूप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी, मम हृदयानंद वर्धिनी. सकळ संशय टाकुनी, मळी होऊन गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावंतस, क्रोधे भरो निधी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास, अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परम पवित्र, मज दिधला शिव पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र, परम पावन पुनीत मी. मम्माळ शीतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त. अगम्य गमन केले विचाररहित, अभक्षती तुके भक्षिले. मज श्री गुरु दये करोन, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिर्वाचन, घडे नाही सर्वदा. घडले नाही गुरु सेवन, पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुतापे करून, सद्गती जाहला. म्हणे कलावती गुण गंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचेनी जपे सर्वत्रे, महत पापे भस्म होती. ती म्हणे हे भुभुजेंद्र, मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्भारा तू माझा. तरी यादव कुळी गुरु वसिष्ठ, गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानी या माझी दिव्य मुकुट, दिव्य वरिष्ठ तयाची. जैसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी, तैसाच महाराज गर्गमुनी. त्याशी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी, शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तात्काळ. साष्टांग नमुनी करकमळ, जोडूनी उभा ठाकला. अष्टभावे दाटूनी हृदयी, म्हणे शिवदीक्षा मज देई.
म्हणून पुढती लागे पायी, मिती नाही भावार्थ. यावरी जो गर्म मुनी, कृतांत भगिनी तीरा येऊनी, पुण्यवृक्षातळी बैसोनी, स्नान करवी यमुनेचे. उभयंतानी करुनी स्नान, यथा सांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे, गुरु पूजिले रूपे आदरे. गुरु दक्षिणेशी भांडारे, दाशाहरिराय समर्पिली. तनु मन धरणेशी उदार, गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर, ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा, आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा, गुरु ब्रह्मानंदा न भजे जो. एक म्हणती तनु मन धन, नाशिवंत गुरुशी काय अर्पुन. परम चांडाळ त्याचे षटज्ञान, कदा बदन न पाहावे. धीक विद्या धीक ज्ञान, धीक वैराग्य धीक साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पढून, धीक पठन तयाचे. जैसा खर पुष्टीवरी चंदन, षडरशी दावी व्यर्थ फिरून. तैवी मापे तंदूल मोजून, इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षु रस गाळी, इतर सिविती रस नव्हाळी. की पात्रात शर्करा साठविली, परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ, तैसे नव्हे तो दाशार्ह नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ, केले पूजन गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवून, शिव पंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी, उगवला निज बोध तरणी. अज्ञान तमतेची क्षणी, निरसुनी नवल जाहले. अडत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरामधून. कोट्यवधी काक निघून, पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले, चरफळतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊनी गेले, संख्या नाही तया ते. जैसा किंचित पडता क्रोशान्न, दग्ध होय कंठ कवन. तैसे काक गेले जळून, देखोनी राव नवल करी. गुरुशी नमोनी पुसे नृप, काक कैचे निघाले अमुप. माझे झाले दिव्य रूप, निर्जरा होनी आगळे. गुरु म्हणे एक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाले काकरूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्थवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ धुसधुशी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना. या जखिनी याक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा वगा माया मेळ, तुवा निरशिला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरु दयाळ धन्य तू. सहस्र जन्म पर्यंत, मज ज्ञान झाले समस्त. पापे जळाली असंख्यात, काक करू देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक, सुरापन गुरुतल्पक. परदारागमन गुरुनिंदक, ऐशी नाना महत पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, श्रीहत्या गुरुहत्या ब्रह्माछळक. परनिंदा पशुहिंसक, वृत्तिहारक अगम्य श्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही. प्रासाद भेद लिंग भेद पाही, पंक्ती भेद हरिहर वेद. ज्ञान चोर पुस्तक चोर पक्षी घातक, पाखंडमती मिथ्यावादक. भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक, श्रीलंपट दुराचारी. कृतज्ञ परद्रव्यापहारक,
कर्मश्रेष्ठ तीर्थ महिमा उच्छेदक बक ध्यानी गुरु छळक मातृहतक पितृहत्या दुर्बल घातुक कर्म मार्गघ्न दीन हत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनी विध कन्या विक्रय गो विक्रय हृदय विक्रय रस विक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूण हत्या महापापे ही महापापे सांगितली क्षुद्र पापे नाही गणिली इतकी का करूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष काही गाठी पुण्य होते परम म्हणून नरदेह पावलो उत्तम गुरु प्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता गुरु स्तवन करुणी अपार ग्रामाशी आला दाशार्ह रूपवर सवे कलावरी परमचतुर केला उद्धार रायाचा जपता शिव मंत्र निर्मळ राज्य वर्धमान झाले सकळ अवर्षण दोष दुष्काळ देशातून पळाले वैधव्य रोग आणि मृत्य नाहीच कोठे देशात आलिंगिता कलावतीशी नृपनाथ शशी ऐशी शीतळ वाटे शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी दाशार्ह रायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठन प्रीती करुणी ग्रंथ रक्षण अनुमोद रेती जे सुफळ त्यांचा संसार त्याशी निजांगे रक्षी श्रीशंकर धन्य धन्यतेची नर शिव महिमा वर्णिती जे पुढे कथा सुरससार अमृता होनी रसिक फार ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे पूर्ण ब्रह्मानंदा शूळपाणी श्रीधर मूक निमित्त करुणी तोची बोलवीत विचारुनी पहावे मन निधरी श्रीधर वरद पांडुरंग तेने शिरी लाविले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद भंग नव्हे विरंग कालत्रयी शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड प्रथमध्याय गोढा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु शुभं भवतु ओम नमो शिवाय।